श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय। कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा अशीच स्वामींच्या चरणी प्रार्थना। तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो अशीच स्वामींच्या चरणी प्रार्थना। प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये। मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचा हा अमृत ग्रंथ आहे। त्या ग्रंथाचं नाव आहे श्री स्वामी चरित्र सारामृत आणि या ग्रंथातील आपण अध्यायाचे पठन करत आहोत। तर पहिले अध्याय आणि दुसरा अध्याय आपला पूर्ण झालेला आहे। आता आपण श्री स्वामी चरित्र सारामृत मधील तिसऱ्या अध्यायाचं पठन करणार आहोत। आणि या पाठीमागे एवढंच ध्येय आहे की प्रत्येकावर स्वामींची कृपा ही व्हावी आणि स्वामींनी त्या भक्ताला सदैव साथ द्यावी। आणि ज्यावेळेस स्वामी समर्थ म्हणजेच ब्रह्मांडाचे नायक भक्तांच्या बरोबर असतील तर त्याच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची संकटे, दुःख, अडचणी कधीही येणार नाहीत आणि त्या भक्ताबरोबर सदैव स्वामी समर्थ हे सावलीसारखे राहणार आहेत। स्वामींची कृपा आपल्यावरती होण्यासाठी देखील आपले देखील काहीतरी कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य आपण पार पाडायचे आहे। म्हणजेच आपण स्वामींची भक्ती करायची आहे आणि भक्तीला सुरुवात करायची आहे। त्यासाठीच आपण स्वामींच्या ग्रंथाचं पठन करणार आहोत। मग चला तर कोणत्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता आपण श्री स्वामी चरित्र सारामृत मधील अध्यायाचं पठन करायला सुरुवात करूया। आपले 2 अध्याय झालेले आहेत, तर आता आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुर्ब्रह्मे नमः, श्री कुलदैवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः। ब्रह्मानंद परम सुखद केवल ज्ञान मूर्ति द्वंद्वातीत गगन सदृश्य तत्वमस्य दिलक्षम एक नित्य विमलमचल सर्वाधि साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरूत नमामि। ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्य वंदन कथा टोपीच माला दंड कमंडलूधर काट्यकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम। अध्याय तिसरा। श्री गणेशाय नमः। धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्ष करोनी वस्ती मंगळ वेढे सोडिले मोहळा माझी वास्तव्य करीत आप्पाटोळ झाले भक्त तेथेची संकल्य वृत अल्पमती केवी वर्णू सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठोनी बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या तेथून या निघाले अक्कलकोटा प्रति आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वइच्छेने तेथे एक अविंद होता तो करी तयांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्याच्या गृहाप्रती स्वामींसी जानोनी ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर योग यागाधिक काही चोळप्याने केले नाही परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते तयांची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती तेव्हा चोळप्याचे चित्त आनंद झाला बहुसाळ तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे चोळप्याच्या गृहाप्रती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली लोका माझी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात
यती विख्यात पातले, वार्ता ऐसी ऐकोनी, राव बोलला काय मानी. गावात यती येऊनी, फार दिवस झाले, परी आम्हा श्रुत पाही, आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही, भेटू तया यतीवर्या, परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी, आताच देती दर्शना, राव मुखातून वाणी निघाली, तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली, मती गुंगली रायाची, खून पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दूरी. चरणी भक्ती जडली तै, सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती नूपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्रकृत कथा संमत, प्रेमळ भक्त परिशोध, तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राज अर्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता आपण श्री स्वामी चरित्र सारामृत मधील 3रा अध्याय आपला पूर्ण झालेला आहे आणि यानंतर आपण श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही माझ्या बरोबर श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. म्हणजे ज्या वेळेस माझा एका माळेचा जप पूर्ण होईल त्याबरोबरच तुमचा देखील एका माळेचा जप माझ्या बरोबर पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या बरोबर श्री स्वामी समर्थांच्या मंत्राला सुरुवात करायची आहे. चला तर मग मी आता हातामध्ये माळ घेतलेली आहे आणि तुम्ही देखील माझ्या बरोबर हात जोडून श्री स्वामी समर्थ म्हणायला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. आता आपला श्री स्वामी समर्थांचा एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे आणि माझ्याबरोबर तुमचा देखील एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांच्या श्री स्वामी चरित्र सारामृत या अध्यायातील 3रा अध्याय आणि एका माळेचा जप पूर्ण केलेला आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा अशीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 4थ्या अध्यायामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.